ओम श्री स्वामी समर्थ. गणपती विसर्जन करण्यापूर्वी मुख्य दरवाजावर लिहायचे आहेत हे 2 शब्द की ज्यामुळे गणपती बाप्पांची परिपूर्ण कृपा ही आपल्याला प्राप्त होते. घरात सुख, शांती, यश सर्व काही मिळायला सुरुवात होतं. वर्षभर घरात कशाचीही कमतरता भासत नाही. तर ते काय? तर पहा, आपण गणपती बाप्पाच्या पूजेमध्ये जे काही पहिल्यापासून साहित्य वापरलं असेल, हळदी, कुंकू आणि अष्टगंध जे काही तुम्ही वापरला असेल, गुलाल वापरला असेल, तर हे सगळं एकत्रित करायचं आहे. थोडं थोडं यामध्ये थोडंसं गंगाजल घ्यायचं आहे, थोडंसं गोमूत्र घ्यायचं आहे. याचा व्यवस्थित टिळा बनवायचा आहे आणि आपल्या मुख्य दरवाजावर शुभ लाभ हा शब्द लिहायचा आहे. गणपती बाप्पाच्या कृपेने माझ्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही वाढतच जाणार आहे. गणपतीची बाप्पाची कृपा आमच्यावरती सदैव राहणार आहे. हा भाव मनात धरूनच हा उपाय करायचा आहे. आणि नंतर तुम्हाला हा जो उपाय आहे तो प्रति बुधवारी करायला सुरुवात करायचा आहे. वर्षभर तुमच्या घरात गणपती बाप्पाच्या कृपेने काहीही कमी पडणार